नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सुक्क चिकन आणि रस्सा चिकन। चला तर मग साहित्य पाहूया। हे 1 किलो चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2-3 पाण्याने। हे मीठ आहे 1-1.5 चमचा, हे अर्धा चमचा हळद आहे, हा गरम मसाला आहे 1 चमचा, हे 2 चमचे धने पावडर आहे, हा चिकन मसाला आहे सुहानाचा 2 चमचे, हे मोठे 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, हा एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, हा एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, हे 2 इंच आलं घेतलेलं आहे, हे 10-15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या 2 छोट्या, एक छोटी आणि एक मोठी मिरची घेतलेली आहे, हे जिरे आहे 1 चमचा, 1.5 वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि ही कोथिंबीर आहे। आता आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया। हळद, मीठ, हळद मीठ चांगलं लावून घेतलेलं आहे। आता आपण ह्याला अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया। आपलं चिकन अर्धा तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण चिकनसाठी लागणार एक वाटण तयार करून घेऊया। मी एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे, 2 पळ्या तेल टाकलेलं आहे। आता आपण कांदा टाकूया। कांदा आपला चांगला सोनेरी रंगावर परतून झालेला आहे, तो आता आपण बाजूला काढून ठेवूया। आता आपण खोबरं भाजून घेऊया। आपलं खोबरं चांगलं सोनेरी रंगापर्यंत भाजून घेतलेलं आहे। आता आपण ते काढून घेऊया। मिरचीला मधून चीर करून घेतलेली आहे, आता तिला पण आपण त्याला थोडं परतून घेऊया। आपलं चिकन मॅरिनेट करून अर्धा तास झालेला आहे। आता आपण ते शिजवून घेऊया। गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, 2 पळ्या तेल टाकूया। तेल चांगले गरम झालेलं आहे। आता आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूया। कांदा आपला छान मऊ झालेला आहे, जास्त लाल करायचं नाहीये। आता आपण त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया। तेलामध्ये त्याला चांगलं परतून घेऊया। चिकन चांगलं परतून झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये एक ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत। हे पाणी गरम झालं की आपण चिकन मध्ये ओतणार आहोत। ताटातलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण पहिलं चिकन पाहूया। चिकनला पण स्वतःचं अंगचं असं पाणी सुटलेलं आहे। ताटातलं गरम पाणी त्यात ओतूया। झाकण ठेवूया। पुन्हा ताटामध्ये पाणी ओतूया। हे पाणी गरम झाल्यानंतर परत आपण चिकन मध्ये ओतणार आहोत। आपण नंतर जे दुसरं पाणी टाकलं होतं परत, ते पण गरम झालेलं आहे, ते आता आपण चिकन मध्ये टाकूया। 1 ते 1.5 लिटर पर्यंत मी इथे पाणी वापरलेलं आहे। आता चिकन आपण चांगलं अर्धा तासापर्यंत आपण मंद गॅसवरती शिजून घेऊया। पुन्हा थोडंसं पाणी ओतून ठेवूया। चिकन शिजते तोपर्यंत आपण आपला भाजून घेतलेला मसाला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। टोमॅटो पण आपण यातच वाटणार आहोत। आपला मसाला मिक्सरमधून वाटून तयार आहे। अर्धा तास झालेला आहे, आपण चिकन शिजवलेलं आहे। आता आपण चेक करूया चिकन आपलं कितपत शिजलेलं आहे। आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया। आता आपण सुक्क चिकन बनवून घेऊया। त्यासाठी मी एक कढई ठेवलेली गॅसवरती, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलेलं आहे, ते चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण लाल तिखट टाकूया। थोडासा गरम मसाला, चिकन मसाला, थोड़ी कोथिंबीर,
वाटून घेतलेला मसाला, मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत आपण मसाला चांगला भाजून घेऊया. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. आपण हे चिकन शिजवलेलं पाणी आहे. आता आपण शिजून घेतलेलं चिकन टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आपण चिकन शिजवताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं. आता आपण 10-15 मिनिटांसाठी चिकन असंच मसाल्यामध्ये चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा अर्क सगळा चिकनमध्ये उतरेल. आपलं सुक्कं चिकन आता तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. हलक्या हाताने हलवायचे. आता आपण चिकनचा रस्सा करून घेऊया. मग असे जे घेतलेले होते ना मसाले, ते सगळे आपण टाकूया. आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता आपण उरलेले चिकन आणि त्याचं पाणी टाकूया. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. 10 मिनिटं बारीक गॅसवरती त्याला उकळून घेऊया. आता आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण सुक्कं चिकन काढून घेऊया. आपली चिकन रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.